नेस्ता पदर किस्तक वरती पूर्ण असा चुन्या घेऊन मध्य काढून शिवून घेतलेला आहे। हा असाच पुढे गोलाकार शिवत जाऊन कमरेकडे आलेला आहे। पहा पायाकडील काठ। आता आपल्याला हा जो शिवून घेतलेला भाग आहे वरती कमरेचा, तो अस्तर आणि साडीचा कापड एकत्र ठेवून असं शिवून घ्यायचं आहे। पहा, म्हणजेच आपण जो गोलाकार काठ पायाकडील वरती आला होता तो बरोबर ह्या मेऱ्यांच्या खाली आला पाहिजे। जर आपलं कापड जर जास्त शिल्लक, साडीचं कापड जर जास्त शिल्लक राहत असेल तर ते याप्रमाणे असं मेऱ्यांच्या खाली दुमडून टाकायचं, म्हणजे हे कापड पूर्ण प्लेन बसते। अस्तर आहे, साडीचे कापड आहे, दोन्ही एकत्र धरून पाव इंचावर शिलाई मारायची आहे। पाव इंचापेक्षा जास्त शिलाई मार्जिन घेऊ नये। येथे हा जो काठ हा वरती आलेला आहे तो खाली सोडून द्यायचा आहे। पहा, हा पुढच्या भागाचा किस्तक आहे। हा जो आपण काठ जोडला होता गोलाकार तो खाली सोडून द्यायचा असाच, आणि त्याच्यावरती हे मेऱ्यांचा मेऱ्याबरोबर मध्यभागी, शिलाईच्या मध्यभागी बसले पाहिजेत। हे जे साडीचं जास्त कापड राहत आहे हे कापड आपल्याकडून मेऱ्या टाकताना मेऱ्या कमी जास्त होतात, त्याच्यामुळे हे कापड शिल्लक राहण्याची शक्यता असते। तेव्हा हे कापड असं पूर्ण प्लीट घेऊन खाली टाकून खाली सोडून द्यायचं आहे। त्याची खालच्या बाजूला एक चून घ्यायची आहे। याप्रमाणे आपण कापड टाकून दिलेलं आहे आणि बरोबर मेऱ्या मध्यभागी जोडून घेतलेले आहे। पहा, आता आपण मेऱ्या जोडतो आहे आणि हे साडीचं कापड असेच पुढे पुढे जात राहील। म्हणजे आता आपण हे जे शिल्लक कापड राहते ते पदराकडे जातो आहे आपण। आता पदर आणि अस्तर, पहा आता हा पदराचा काठ आलेला आहे, पदराचा काठ आलेला आहे। आपण शिलाईने पुढे जात असताना आता आपल्याला हा अस्तरचा मागचा भाग आलेला आहे। पहा, आपण इथून सुरुवात केलं होतं शिवायला, त्याच्यावरती बरोबर हा साडीचा पदर आलेला आहे। पहा, आता पहा, इथपर्यंत आपण शिवून घेतलेलं आहे। ही जी तिरपी रेषा आहे ही आपण पदराची तिरपी रेषा आखून घेतली होती। पहा, इथे लिहिलेले पदर पल्लू ही तिरपी रेषा अशी आखून घेतली होती आपण इथपर्यंत। म्हणजे हा मागील भाग आहे, जेथे जिथून पदराची सुरुवात होते तो मागील भाग असतो। आता आपण हा पदर आहे ना याच पद्धतीने असा शिवून याला प्लीट्स घेणार आहोत। या पद्धतीने ही जी किस्तकची शिलाई आहे, खाली शिलाई, किस्तकची जी ही शिलाई आहे, या शिलाईवरती आपल्या बसण्याच्या जागेपर्यंत जो मध्यभाग आहे तिथपर्यंत या पदराच्या या पद्धतीने अशा प्लीट्स घेणार आहोत। या पद्धतीने आपण ह्या प्लीट्स घेणार आहोत। या प्लीट्स घेतल्यानंतर या प्लीटचा शेवट आपण किस्तकावर जी मार्किंग केली होती पहा इथे, या मार्किंगपर्यंत आपण हा पदर पूर्ण असा शिवून घेणार आहोत प्लेटच्या सहाय्याने। ही किस्तकची शिलाई आहे आणि हा पदर आपण इथून सुरुवात आहे पदराची। पहा, हा पूर्ण तिरपा भाग या पद्धतीने आपण शिवून घेणार आहे। पदराचा काठ लावलेला कच्चा भाग झाकता येईल याची काळजी घ्यायची आपण।
याच्या पुढील याच्या पुढे हा उजवा भाग आहे आपला, हा साडी घालणाराचा उजवा भाग आहे, तेथे आपण मार्किंग करून घेणार आहोत, तेथे आपण मार्किंग करून घेणार आहोत, तेथून आपण नेफा लावणार आहोत. आतील आणि दोन्ही बाजूस मार्किंग करून घेतलेली पहा, हे पहा, आत आणि बाहेर दोन्हीकडे मार्किंग केली. नेफ्यासाठी आपण काठाचा भाग वापरणार आहोत, नेफ्यासाठी आपण या काठाचा भाग वापरणार आहोत. काठाचा भाग वापरताना तुम्ही पूर्ण काठ येईल या पद्धतीने शिवून घेतलं तरी चालतं. आपण काठाची पूर्ण उंची घेणार आहोत, त्या पद्धतीने हा नेफा काढलेला आहे. काठापेक्षा 1/2 इंच कापड उंचीला जास्त आहे. याला पहिले प्रथम आपण याला येथे डबल दुमडून दोनदा दुमडून अशी शिवून घेणार आहोत. कमरेचा भाग आहे हा, हा उजवा भाग आहे. आपण येथे टीप मारून घेतलेली आहे. हा काठ वरती दिसणार आहे कमरेला. आतल्या बाजूने मार्किंग केलेली, तिथून आतल्या बाजूने 1/2 इंच शिलाई मार्जिन घेऊन गोल गोलाकार नेफा शिवून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपण हा नेफा असा गोलाकार जोडून घेतलेला आहे. गोलाकार नेफा जोडून घेतलेला आहे. आता हा नेफा असा बाहेरील बाजूस काठ दिसेल, आपला साडीचा काठ दिसेल, या पद्धतीने लावायचा आहे. पूर्ण साडीचा काठ दिसेल असा या पद्धतीने गोलाकार ह्या काठावरती अगोदर मारलेल्या शिलाईवरतीच ही शिलाई आली पाहिजे. काठ दुमडायचा नाही आहे, असाच ठेवून ही खालची शिलाई झाकून घ्यायची आणि पूर्ण गोलाकार नेफा शिवून घ्यायचा आहे. पहा, आपण पूर्ण गोलाकार नेफा जोडून घेतलेला आहे. उंचीमध्ये नेफा वाढवलेला आहे. नेफा जोडताना काठाला पीळ पाडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा पदर आहे, पदर असा खाली सुटलेला आहे. याप्रमाणे आपला हा नेफा जोडून पूर्ण झालेला आहे. आता आपण या साड्यांचा मस्तानीचा वेल तयार करणार आहोत. मस्तानीला जो पुढे झिगझॅग वेल असतो तो वेल तयार करणार आहे आहोत. साधारणतः लहान मुलीला हा वेल 3 इंचापर्यंत 3-3.5 इंचाचा आपल्याला बनवायचा आहे. हा पदर आहे, ही साडीची उंची आहे. साडीचा जो हा सर्वात खालची मिरी आहे, ही याच्या खालची सर्वात जी अशी खालची मिरी आहे. हा काठ पहा, आपण कमरेपासून खाली आलेला हा काठ आहे. या काठावरती आपल्याला उंची मोजायची आहे. कमरेपासून खाली आलेला हा काठ आहे, पहा, हा कमरेपासून खाली आलेला काठ आहे. येथे उंची मोजायची आहे. तीस उंची आहे साडीची. येथे आपण मार्क करून घेऊया. पुन्हा येथून 1/2 उंची मोजायची आहे, 30 इंच. या इथे इथून पुढे आपल्याला 15-20 इंच घ्यायचे आहे. इथून पुढे आपल्याला 15-20 इंच घ्यायचे आहे. पहा, वीस इंच अंतर घेतलेलं आहे. येथे 20 इंच अंतरावर मार्किंग करून घेतलेली आहे उंचीच्या दुप्पट. आणि हे 20 इंच घेतल्यानंतर येथे घडी घालायची, पाहिजे याप्रमाणे घडी घालायची. आणि ही घडी उचलून कमरेजवळ न्यायची आहे. ही घडी उचलून अशी कमरेजवळ न्यायची. कमरेजवळ घेतलेली आहे. इथं या घडीपासून
6 इंच पुन्हा असा त्रिकोण तयार करायचा आहे आणि डाव्या पायावर बसेल म्हणजे मध्यापासून 4 ते 5 इंचावरती याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. हा जो सरळ काठ आहे ह्याच काठाला आपण नागमोडी वळणाने पाठवायचं आहे. असताना येथे बरोबर शेवट होतो तिथंच थांबायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी भरपूर प्रश्न तयार होतात. ही वेल किती मारायची, ह्या वेलीच्या ज्या पट्ट्या आहेत त्या किती आल्या पाहिजेत, असे भरपूर प्रश्न आपल्या मनात येतात. त्याचा विचार करायचा नाही. आपल्याला बरोबर ह्या काठाच्या सरळ रेषेत उंचीप्रमाणे या सरळ रेषेत आपल्याला वेल तयार करायची आहे. इथपर्यंत आपली वेल तयार करून झालेली आहे. पहा, वेल तयार करून झाल्यानंतर आता आपण काष्टा तयार करणार आहोत, मागील काष्टा तयार करणार आहोत. त्यासाठी आपणाला जिथं आपण वेल सुरू झाली म्हणजेच कमरेपासून वेलच्या बरोबरीचा जो काठ आहे, वेलच्या खालील जो हा काठ आहे त्याला आपण सीटचा तिसरा भाग मोजणार आहोत. सीटचा तिसरा भाग 9.5 येतो. त्याच्या दुप्पट आपल्याला करायचं आहे. 9.5 दुप्पट 19, त्याच्यामध्ये 7 इंच मिळवायचं आहे. म्हणजेच सीटचा तिसरा भाग त्याच्या दुप्पट अधिक 7 इंच म्हणजे 19 आणि 7 आपल्याला 26 इंच मोजल्यानंतर येथे मार्किंग करून घ्यायची आहे. येथे मार्किंग करून घेतलेली आहे आपण आणि 1-2.5 घड्या घालायच्या आहेत आपल्याला. पहा, या पद्धतीने हा जो काठ आहे त्या काठाची ही बॉर्डर आहे, ही बॉर्डर पुढील बाजूस पाहिजे. 1 घडी घातलेली आहे आणि दुसरी अर्धी घडी घालायची, म्हणजे काठ धरून 2.5 घड्या घालायच्या आहेत. नंतर साडी उलटवून मागे न्यायची आहे, म्हणजेच आपल्याला काष्ट्याच्या बाजूकडे न्यायची आहे जेथे आपण पदर तयार केला होता, येथे या प्रकारे. आणि हा जो तयार केलेला काष्ट आहे तो येथे जे पदराला चुने घेतलेले आहेत, प्लेट घेतलेले आहेत, त्याच्यावरती अशी त्याची पिन लावून घ्यायची. पिन लावून घेतलेली आहे. हा बघा, हा पहा, हा काष्टा तयार झालेला आहे. पण काष्टा तयार झाल्यानंतर साडीचे जे दोन्ही पाय आहेत ते पदराच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला आहेत. त्याचा एक पाय आपल्याला काष्ट्याच्या खालून असा हात घालून याच काष्ट्याला कमरेतून असा
या डाव्या बाजूला बाहेर काढायचा आहे, म्हणजेच पदराच्या विरुद्ध बाजूला काढायचा आहे. हा पहा, हा पाय बाहेर निघालेला आहे. या प्रकारे हा आपण पाय बाहेर काढलेला आहे. हे दोन्ही पाय बघा, हा उजवा पाय पदराच्या खालचा आणि हा डावा पाय, हे दोन्ही एकाच उंचीचे झाले पाहिजे. हे पहा, हे दोन्ही एकाच उंचीचे झालेले आहे. पण आपण ज्या वेळेस काष्टाच्या खालून तोच काष्टा कमरेच्या खालून असा फिरवला, त्यावेळेस या काष्ट्याला पीळ पडतो. पहा, हा काष्ट्याला पीळ पडलेला आहे, हा काष्ट्याला पीळ पडलेला आहे. ही पिन काढून घ्यायची आणि आपल्याला पीळ काढून घ्यायचं आहे. पहा, ह्या एक आणि हा दोन, दोन वेळा असं फिरवून हा काष्टा सरळ येईल. या प्रकारे पुन्हा आहे त्याच जाग्यावर पदराच्या वरती लावून घ्यायचं आहे. लावून घेतला, या प्रकारे हा काष्टा बाहेर आला आणि हे दोन्ही पाय उंचीला एकसारखे झालेले आहे. आता जेथे आपण काष्टा जोडला होता तिथे वरती आणि खाली ज्या पद्धतीने आपण नेफा तयार केलता, त्या नेफ्याला वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला इथे दोन अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. वेल आहे, या वेलेने देखील इथे वरती शिलाई मारून घ्यायची आहे. मागील काष्टाप्रमाणेच या टोकाला शिलाई मारून घ्यायची आहे. तसेच इथे नेफ्याजवळ पण थोडंसं शिवून घ्यायचं आहे. दोन ठिकाणी वेल अटॅच करून टाकायची. आपण जी वेल तयार केली तेथे येथे नेफ्याजवळ एक शिलाई मारली आणि नेफ्याची खालची जी शिलाई आहे तेथे एक एक शिलाईचा एक इंचापर्यंत शिलाई मारून घेतली. आडवी अशी आडवी एक इंचापर्यंत शिलाई मारून घेतली. आता आपण साडीचे दोन पाय शिवून घेणार आहोत. साडीच्या मागच्या बाजूला जेथे आपण पदर लावला होता, हा पदर आहे. प्रथम आपण पदराच्या खालचा जो उजवा पाय आहे तो शिवून घेणार आहे. पहा, हा जो काठ आलेला आहे या काठापासून 10 इंच आपण सोडून देणार आहे. लहान मुलींसाठी 8 ते 10 इंच सोडायचं आहे हे अंतर. इथून पाय बाहेर येतो आपला. लहान मुलींसाठी 8 ते 10 इंच आणि मोठ्यांसाठी 11 ते 12 इंच मोकळं सोडायचं आहे. आणि आपल्याला पायाला टाईट होणार नाही, लूज बसेल या पद्धतीने ह्याची रुंदी घ्यायची पायाची. आणि खालून 8 ते 10 इंच सोडून याप्रमाणे काठाला आणि मधल्या मिरीला शिवून घ्यायचं आहे. उजवा पाय देखील याच प्रकारे शिवून घेणार आहे. या प्रकारे आपण अगोदर जो पाय जोडला होता त्या प्रकारेच आपण हा दुसरा पाय देखील जोडून घेतलेला आहे. जर हा पाय आपल्याला टाईट वाटत असेल, घातल्यानंतर टाईट वाटला, तर आपण पुन्हा शिलाई उसवून याला तुम्ही त्याच्या पुढच्या मिरीवर घेऊन, म्हणजे लूजिंग वाढवून पुन्हा पाय याच प्रकारे शिवू शकता. आपण याला टाके मारून घ्यायचे आहेत सुई दोऱ्याने. जिथे जिथे आपण पिना लावल्यात ह्या वेलीला टाके मारून घ्यायचे आहेत हात शिलाईच्या दोऱ्याने. तेव्हा कस्टमरला जर आपल्याला साडी द्यायची झाल्यास त्याला व्यवस्थित इस्त्री करून आणि घडी घालून द्यायची आहे. त्याच्यामुळे आपले काम अधिक इफेक्टिव्ह व चांगल्या प्रकारे दिसेल. या प्रकारे आपली ही सुंदर बेबी मस्तानी साडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.